निसर्गाच्या अवकृपेमुळे अडचणीत आलेला शेतकरी आणि पिकाला पाणी देण्यासाठी धडपडत असताना अशा शेतकऱ्यांना चुना लावत त्यांच्या पानबुडी मोटर विद्युत पंपाची चोरी करणाऱ्या चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल 12 गुन्ह्यातील मुद्देमाल जप्तही केलाय. कैलास गोपाळ चव्हाण वय 49 राहणार खडकी तांडा तालुका तुळजापूर असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. तसेच रवी चव्हाण राहणार 40 गाव जिल्हा जळगाव हा सध्या फरार आहे. चांगलं डिटेक्शन केलेले आहे. हामध्ये LCBची टीम होते. तर एक टोटल 12 गुन्हे उघडकीस आणलेले आहे, ज्यामध्ये पानबोडी मोटर चोरी गेलेले होते. तर हामध्ये तामलवाडीचे 9 गुन्हे आहे, नलदुर्गचे 2 गुन्हे आहे आणि तसेच तुळजापूरचे 1 गुन्हे आहे, ज्यामध्ये 6 गुन्हे 2021चे आहे, 6 तामलवाडीचे 2021चे आहे आणि 3 गुन्हे अजून नळदुर्गचे 2 आणि तुळजापूरचे 1 2021चे आहे. तसेच 2020चे 1 गुन्हे आहे, 2015चे 1 गुन्हे आहे आणि 2017चे पण 1 डिटेक्ट झालेले आहे. तर हा एक खूप मोठं डिटेक्शन आहे आणि जुने जे काही झालेले होते पानबोटीचे चोरी हामध्ये हा डिटेक्शन झालेलं आहे आणि अजून हामध्ये काही गुन्हे उघडकीस आणण्याची शक्यता आहे. तर मी पूर्ण टीमच्या हामध्ये अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. आरोपीचं नाव सर? आरोपीचं नाव हामध्ये एक आरोपी अटक आहे, ज्यांचे नाव कैलास गोपाळ चव्हाण आहे आणि तो राहणार आहे खडकी तांडा आणि तालुका तुळजापूरच्या.